नमस्ते. आज मी गटारी स्पेशल आहे ना चिकन आणि वडे करणार आहे. तुम्हाला दाखवते कसे बनवायचे. आब्बा ही आब्बांची मिसेस याला तर तुम्ही ओळखतच असाल. हा, कालच्या आपल्या भाजीच्या व्हिडिओ मध्ये पण होते. काल भाजीच्या व्हिडिओ मध्ये होते आणि त्याच्या आधी पण आपल्या रेसिपी बनवायला होते. अजून पण एक आपण व्हिडिओ केला होता माहितीये, सर्वात आधी शेजाऱ्यांचा आपण दाखवलं होतं ना, तेव्हा पण जेवले होते बघ ना ते व्हिडिओ मध्ये. हो बरोबर. नाही आवडलं त्यांना. काय आवडलं माहिती, तुम्ही ते पाया पडले ना जेवायच्या अगोदर, ते आवडलं त्यांना. खूप आवडला. आता हे आमच्याकडे आता काय इन्व्हिटेशन, काय कसलं इन्व्हिटेशन आहे? स्पेशल जेवण बनवलंय ना चिकन वडे, तर त्यांना जेवायला बोलवलं. म्हटलं या. चालेल, पहिलं पाणी पिया मग आपण जेवूया ना. आमचे बाबू आहे, दिलू बाबू. बसा चिंटू तुम्ही लोक पण. श्रवण आणि इथे आमच्या दिलला टिकली लावली. टिकली लावली आमच्या दिलला. कोणी लावली? पाणी ना. आमच्या दिलूला फक्त पाणी लागतं बस. हा पी. बाकी मच्छी मटन नाही खाणार ना ताटातलं आपल्या. नाही, फक्त पाणी तिला तांब्यात किंवा असं फ्रेश लागतं पाणी. थोडंच वाढलंय बघा. नाही लय आहे, थोडं आहे. नाही लय आहे, एवढं होणार नाही. जेवा बाबू जेव. आता चिकन बनवला तर त्याच्याबरोबर वडे पाहिजे ना. आता पुऱ्या कसा रोज रोज पुऱ्या खाऊन कंटाळा येतो ना. कधी पण आपण पुऱ्या बनवतो. शेवटी भाजी बनवली कसली, छोळे बनवले तरी आपण पुऱ्या बनवतो. आज आपण स्पेशल वडे बनवूया. ते पण तुम्हाला स्पेशल वडे दाखवते. आता ही आपली वाटी आहे ना, म्हणजे अर्धा कपाची वाटी आहे. हे मी आहे ना 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय. ओके. म्हणजे कपाने मापलं तर 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलं. स्टँडर्ड कप 1.5 कप. हा, त्याच्यासाठी मी ज्वारीचं पीठ घेतलंय 1 कप, म्हणजे 1 वाटी म्हणजे अर्धा कप. एक बाउल बोल तू. बाउल बोल सर्व. हा बाउल बोलते. 1 बाउल आणि ज्वारीचं पीठ 1 बाउल. म्हणजे तांदळाचं पीठ जास्त घ्यायचं. 3 बाउल घेतले मी तांदळाचं पीठ, बरोबर ना. आणि 1 बाउल गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. समजलं. अर्धा बाउल बेसन. समजलं. हा, आता याच्यामध्ये 3 चमचे आहे ना मी उडदाची डाळ घेतली आहे. 1 चमचा बडीशेप घेतली, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा आहे ना काली मिरी घेतली आहे. 1 चमचा धने, आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी आणि आपल्याला 1 चमचा कमी आहे ना, म्हणजे पावणा चमचा मेथीचे दाणे घेतले. हा, आता मी पहिलं काय करते, पॅन ठेवलाय. आता मी पहिले हे जे आपले मसाले घेतले आहेत ना ते भाजून घ्यायचे. उडदाची डाळ, बडीशेप, काली मिरी, धने आणि मेथीचे दाणे, हे आपल्याला सर्व भाजून घ्यायचे आहे. म्हणजे काळे नाही करायचे आहे, थोडेसे गरम करून घ्यायचे, कुरकुरीत करून घ्यायचे. ह्या वड्या नाही ना स्वाद चांगला येतो आणि खायला पण टेस्टी लागतात. आमचं चिकन किचन बघा. त्या दिवशी पण तू चिकन बोलला ना किचनला, कमेंट मध्ये होतं ना तू घाई गडबडीमध्ये तू चिकन मध्ये जाऊया किचनला. आज काय होतं, किचन मध्ये चिकन बनतंय. काय चिकन मध्ये किचन बनतंय. किचन मध्ये चिकन बनतोय. आणि आज मी आहे ना कोकणी पद्धतीचा आमचा, म्हणजे मी जी माझी पहिली रेसिपी झालेली ना कोकणी चिकन आपला गेलेला आहे ना, त्या पद्धतीने मी आज चिकन बनवते. अरे वा. हे आमचे ग्लास कंटेनर्स बघा, छान वाटतात ना बघायला. खसखस भाजून ठेवायची मम्मी कमेंट आली माहितीये ना. हो ना, ते मी वाचली, खसखस भाजून ठेवायचा म्हणून मी तसं करणार आहे. बघा तुमचे कमेंट पण आम्ही वाचतो आणि टिप बिप घेतो. मी पण तुमच्यासारखीच आहे ना, मला पण काही गोष्टी कळत नसतात आणि एकटी असते त्याच्यामुळे माझी गडबड होते. आता मी गॅस बंद केलाय. गरम पॅन मध्ये आहे ना असं चांगलं फिरवून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. सुगंध आला काय? हो मस्त सुगंध आला. गरम पॅन मध्ये असं ढवळून घ्यायचं जरा. मग ते कसं माहितीये कुरकुरीत होतो मसाला. हे आपलं आता भाजलेलं आहे.
आपण काढून घेऊया. असं एकटे असलं ना घरामध्ये की असं वावरायला लागतो. आणि या पॅन मध्ये आहे ना जरा मी कसुरी गरम करून घेते. कसुरी थोडी कुरकुरीत म्हणजे गरम पॅन मध्ये, फक्त गरम पॅन मध्ये गरम करायची अशी. माणसाला मम्मी आपण बघ सुरुवातीला जेव्हा आपण 5-6 वर्ष अगोदर आपण कसुरी मेथी जास्त नाही वापरायचो ना. नाही वापरायचो जास्त. पण कसुरी मेथीनी खरं चव येते की नाही रेसिपीला? चव म्हणजे भारी टेस्टी एकदम मस्त वाटतं. लास्टला आपण जेव्हा टाकतो ना, कोणकोणत्या चिकन मध्ये पण कसुरी मेथी पडते बघ. हो हो, खूप छान वाटतं ना. छान वाटतं. आणि असं झाल्यावरती साईडला करतो आम्ही. हे सर्व मग भांड्याची गरज नाही ना, हे आपले साईडला करून ठेवायचे. हे पण इकडेच ठेवले होते आम्ही सर्व ते, है ना. आता हा मसाला आहे ना आपला थंड झाल्यावर चांगलं वाटून घ्यायचा, बारीक पावडर करून घ्यायची. मिक्सर काढते. हा मिक्सर काढते, तोपर्यंत मिक्सर काढेपर्यंत थंड होईल. हो, आणि मिक्सर बघा इकडे ठेवलाय आपल्या रेग्युलर जागेवरती. ते काय सुनेसाठी आणलेल्या टोपामध्ये काय भरलं की नाही? ते त्या दिवशी आपण आणलेलं सामान डीमार्ट मधून ते भरलं, ते सर्व पुड्या त्याच्यामध्ये ठेवले. अरे वा वा वा. हा म्हणजे संपेल ना तसं आपण ते बरणीमध्ये भरायचं. बोर्ड पण बदली करायचं आपल्याला, सर्वच बदली करायचं आहे नवीन सुनेसाठी. मिक्सरचा भांडा सुनेच्या घरी असेल आता. सुनेच्या घरी गेला वाटतं. सून नाही अजून बघितले आणि सगळं सुनेच्या घरी कुठे जाईल. जेव्हा बघणार ते तुम्हाला दाखवणार का? कारण पब्लिकली आपण हे केलंच होतं ना. पण ती कपूला लई घाई झाले. त्या निमित्ताने ना त्या निमित्ताने आपलं घर सुधारलं जात आहे ना, सर्व साफसफाई होते ना, मस्त वाटतं. आता आपला मसाला वाटून झालाय वड्याचा. आता मी तोपर्यंत ते पाणी गरम करायला ठेवलंय. असं हात घालून बघायचं, असं बोट घालून, असं बोट थांबेल ना एवढं पाणी गरम करायचं. आता इथे पाणी गरम झालंय थोडं. आता मी काय करते माहितीये, गॅस बंद नाही केलाय, बारीक केलाय गॅस. आता इथे आपल्याला पीठ आहे ना मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं. ज्वारीचं पीठ, तांदळाच्या पिठामध्ये ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन. हे तर थालीपीठ सारखं झालं. आता बेसन अशा प्रकारचे वडे बनवतात ना. हळद. अरे वा, नवीन जार मधले जार दाखव. हे चिंटुकला आपलं सोनू मोनू आहे ते. अच्छा, नाव आहे का सोनू मोनू? हा सोनू. हा मिठाचा सोनू आणि लोणच्याचा मोनू. अच्छा, मोनू दाखव. थांब मीठ टाक. हे मोनू, लोणच्याचं मेनू. मेनू नाही, मोनू. हा मोनू. मस्त रे. सोनू आणि मोनू मी नाव ठेवलंय. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचा. समजा आपण चवीपुरता टाकला तरी पण चालेल. लगेच आहे ना सोनूला वरती ठेवायचा, मोनूच्या बाजूला. मोनूच्या बाजूला. तो एकटा पडतो ना तिकडे. मग तो मोनू काय बोलेल, सोनू कुठे गेला, मीठ द्यायला. तो बोलेल मम्मीला मीठ द्यायला गेला. मीठ टाकायला रेसिपी मध्ये. नाही, आता सोनूला मी दाखवला व्हिडिओ मध्ये. म्हणजे सोनूला फेमस केला, मला तिथे जागेवरच बसवून ठेवलाय म्हणून मी मोनूला पण दाखवला. सोनू मोनू. आता हा मसाला याच्यामध्ये मिक्स करायचा. सर्व मसाला मिक्स करायचा. आपला मसाला मिक्स झालाय. आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी आता गरम केली आहे ना, ती चुरचुरीत झाली आहे, ती जरा चुरून टाकायची. बघ झाली ना चुरचुरीत. आता हे मिक्स करायचं. पीठ बघा वड्याचं मस्तपैकी मिक्स करून घेतलंय, मीठ वगैरे टाकून. आता काय करायचं माहितीये, आता तुम्ही आहे ना 4-5 माणसं घरात असाल, तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही हे सगळ्या पिठाचे वडे करू शकता. हे आता जेवढं पीठ बनवलंय ना तेवढ्याचे वडे करायचे. आणि समजा तुम्हाला तर वेळ नाही आहे आणि तुम्हाला कमी करायचे आहेत वडे, तर आपण असे ना 2 वाट्या पीठ घ्यायचं किंवा 1 वाटी घ्यायची आणि आपण तेवढ्या पुरती करायचे. बाकीचं ठेवून द्यायचं. ओके. आता मी 2 वाट्याचं करणार आहे आणि बाकीचं पीठ आता मी ठेवून देते, कारण ते आपण संध्याकाळी पण बनवू शकतो गरम गरम. आता दुपारसाठी मग संध्याकाळी रात्रीसाठी ना वडे करून ठेवण्यापेक्षा, किंवा पाहुणे येणार असतील अजून संध्याकाळी तर आपण त्याच्यासाठी बनवून ठेवू शकतो. आता हे पीठ मी असं साईडला ठेवते जरा, आणि कधी माहिती आपल्याला संध्याकाळी वाटली तर ते करू शकतो आपण. पण आता माझी गडबड आहे, आता मला चिकन पण बनवायचं आहे ना, म्हणून मी आता थोडेसे पानापुरती करते. ठीक आहे. जरा हा टोप बाउल ठेव तिकडे. आता
आता इथे मला पाहिजे तेवढं मी पीठ घेतलेलं आहे आणि आपलं गरम पाणी केलेलं. आता आपण हे पीठ आहे ना भिजवायचं आहे. पाणी एकदम कडकडीत नाही घ्यायचं, कड आलेलं. आपण चपातीचा गोळा करतो तसंच भाकरीचं पीठ मळतो ना तसंच मळायचं आहे. इकडे आपली रेसिपी चालू आहे आणि वड्याचं पीठ मळायचं काम चालू आहे. रॅन्डम कमेंट घेऊया. मीना ह्यांनी कमेंट केली, वाव ग्रेट स्प्रेडिंग सोशल मेसेज, लव्ड युअर व्हिडिओ, आय लव्ह टू दिस, आय डोंट टेक प्लास्टिक बॅग्स फ्रॉम द व्हेजिटेबल सेलर. ओके. पप्पू दादा आणि काकी, तुम्हाला माझा नमस्कार. दादा व्हिडिओ छान आहे, दिलला माझ्याकडून हाय सांगा. अरे बापरे, मी दिलची फॅन आहे, तुमचे दिल मला खूप आवडते. दिल पण सर्वांची फॅन आहे. दिलला दाखवली आज ना आपण, दिल नाही दाखवली. दिल कुठे गेली आहे बोल जरा. आता इथे बघा, आपण चपातीचा पीठ मळतो ना तशा पद्धतीने हे पीठ मळायचं आहे. आता आपलं पीठ मळून झालंय, असं चांगलं मळायचं. आता हे आपल्याला पीठ आहे ना 1-1.5 तास झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपलं चिकन, आपण कसं पटकन करणार आहे ना, आपण काय करायचं, आपलं चिकन होईपर्यंत झाकून ठेवूया. हे बघ असं झाकून ठेवलंय. आता आपण मसाला बनवायचा आहे चिकनचा. तोपर्यंत मी दिल दाखवतो. आपले दिल कुठे आहे बघा, लाईट्स आणि ते सर्व आमचं बेड वरती गेलेलं आहे. आता हे पण सर्व अरेंज करायचं आहे. कामं खूप आहे तिकडे. दिलू, होय दिलू, होय दिलू राणी, दिलू राणी बडी सहानी. काय करते म्हणजे दिलू राणी शानी शानी. तुला विचारतात बा, हाय बोलले तुला, हाय हाय हाय. हा चाव नाही चावत आमची दिलू. आता इथे मी वड्याचं पीठ काढून ठेवलेलं आहे, मळून ठेवलंय. आणि आता इथे मी चिकन शिजवते. हा चिकन आहे ना 1/2 किलो चिकन आहे, स्वच्छ धुवून घेतलाय. आता मी एका बाजूला चिकन शिजायला ठेवते आणि एका बाजूला आपला चिकनचा मसाला भाजून घेते. म्हणजे आपलं कसं झटपट होईल ना, पटापट. चिकन मध्ये थोडा आहे ना पाणी टाकायचा आणि झाकण ठेवून चांगला शिजवून घ्यायचा. ओके, झाकण घ्या चालेल ना. आता इथे मसाला भाजून घेते. आता इथे मी चिकन साठी बघा काय काय साहित्य घेतलंय. मोठा एक कांदा घेतलाय, 1 वाटी खोबरा घेतलाय आणि त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घेतल्या, थोडे म्हणजे जास्तच घेतले. आलं घेतलं 1 इंच जास्त, दालचिनी घेतले 2 तुकडे, थोडीशी जावेत्री, हे 6 लवंग आणि थोडी काली मिरी घ्यायची 1/2 चमचा, 1 काली वेलची आणि 1 चक्री फूल. आता हे मसाले आहेत ना, आपल्याला तेजपत्ता सोडून हे आपल्याला सर्व भाजून घ्यायचे आहे. चालेल. हा मसाला आपला आहे ना तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. पहिला कांदा थोडा भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बाकीचं साहित्य टाकायचं आणि भाजायचं. कांदा कसं लालसर करायचं. भरपूर प्रकारचे आहे ना चिकन बनवलेले आहेत ना मी. आज मला वाटलं आज जरा माझी पद्धत परत माझी दाखवावी. चिकन इथे कांदा बघा लाल झालाय. आता लालसर कांदा भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये हे बाकीचे मसाले टाकायचे, फक्त तेजपत्ता सोडून. ते सर्व भाजून घ्यायचं ना. बरं, खोबरा पण भाजायचा आहे. पहिले हे जरा फिरवून घेते. चिकन वाफ येते. हा शिजत येते. थोडा चिकनचा गॅस आहे ना बारीक करते, कारण आरामात शिजू दे. आता याच्यामध्ये खोबरं भाजून घेते. हे सुकं खोबरं आहे. आता तुम्ही ओलं खोबरं घेतलात ना तरी चालेल. आणि दोन्ही असेल तर मेन काय पाहिजे, सुकं पाहिजे का? आणि दोन्ही असेल तर थोडं सुकं पण घ्यायचं आणि थोडं ओलं पण घ्यायचं, म्हणजे चिकन चांगलं रबडी सारखं होतं. आमची गाडी कधी गेली आमच्या इथून, जेव्हा पाणी भरलेला होता ना तेव्हाच गेली आहे. कोणत्या गाडीबद्दल बोलते ते पण सांगा. ते आता चिपळूणला पाणी भरलंय ना त्याचं मी बोलते. आपल्यातर्फे काय काय केलं तिकडे आपल्या एरियामध्ये? जेव्हा तुला मॅसेज आला तेव्हा आपण काय विचार केला की 1 गाडी कपड्याची गेली आणि 1 गाडी धान्याची गेली. मग आपण धान्य दिला आणि तू कपडे दिले. आता मी साड्या दिले, तुझे टी शर्ट तू डीमार्ट मधून आणलेले ते दिले. तू दिले की नाही कपडे? धान्य नाही दिले, धान्याची मी अमाऊंट देऊन टाकली त्यांना. मग ते म्हणजे धान्य दिल्यासारखंच झालं, म्हणजे ते पैसे दिले ना तू.
कारण आम्ही प्रत्यक्ष तिकडे नाही जाऊ शकत, कारण आम्हाला तिकडचे मला नाही साधं चालायला रत्नागिरी पासून चिपळूण 2-3 तास लांब आहे आणि 3 तास. आणि इकडे पण काहीतरी वेगवेगळे आमचे कामं होती म्हणून आम्ही नाही गेलो. आम्हाला जेवढे जमली तेवढे आम्ही पैशाने मदत केली. आणि बघा आपली स्वतःची गाडी पाहिजे तर माणूस जाणार, प्रवास करणार. चिपळूणला आहे म्हटल्यावर ते चिपळूणला नाही आहे, चिपळूण मध्ये तर गाव आहे, वाड्या असतात, वेगवेगळे वाड्या असतात ना तिथपर्यंत. आणि तेव्हा पाणी भरलेलंच होतं. आम्ही तर आमच्या तर्फे सर्व हेल्प केली, पण आम्ही ते कसं दाखवत नाही, समोर समोर बोलत नाही, सारखं काय असं वाटतं बोलून दाखवतात असं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे आमची सवय, आम्ही करतो पण ते दाखवत नाही. हा विषय झाला. आणि अजून एक विषय, कालचा बोलतात ना ते 410 रुपये झाले ना, 10 रुपये तू कमी केले, गरीबाचे पैसे हे केले. तुम्हाला एक सांगू, 400 रुपयाची भाजी तरी कोण उचलतं का? मेन गोष्ट तरी त्यांना फायदा. आता तुम्हाला एक पण सांगतो, 10 रुपये जर तुम्हाला टोमॅटो मिळत असतील ना तर ते 4 रुपये किलोनी आपल्याला त्या पूर्ण कॅरेट मध्ये मिळतं. म्हणजे तुम्ही विचार करा मार्जिन काय असते. आपण एकदा अलिबागवरून येताना नाही काय 3 रुपये किलो टोमॅटो होती आणि ते 10 रुपयाने विकतात. आणि ते मला इथे आता त्याला मी विचारला, त्याला मी सर्व विचारतो की ते रोग कितने में मिळत आहे, तर तो सांगतो 20 रुपये किलोनी मिळतं, आम्ही 40ने विकून टाकतो. म्हणजे ते भाजीवाले डबल मार्जिनने भाज्या विकतात. भाजीवाल्यांना गरीब नका समजू, कोणालाच गरीब नका समजू, आपल्याला गरीब समजा, आपण स्वतः गरीब आहे असं समजा. आपल्याला पण कोण कुठे पुरी देत आहे. आणि ते 410 मध्ये 10 रुपये कमी केले त्याचा काय नाही, उलट त्याला फायदा 100 रुपयाचा झालाच काल. आणि असं नाही की तो आतमध्ये आला होता आणि आम्ही त्याला चहा पाणी नाही दिला. अरे पण तो गरीब, तुम्ही आता गरीब म्हणताय, आता ते सगळं थोडं दाखवायचं असतं की त्याला चहा पाणी दिला, तो चांगला नाश्ता करून पण गेला. मग ते दाखवलं असतं तर तुम्हाला काय मजा आली असती. जाऊ द्या. म्हणजे खरं कधी कधी ना तुम्ही विचार नाही करत, बॅकएंडला पण काहीतरी होऊ शकतं. आमच्यासारख्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. एवढी आम्ही माणसं दानवीर करणारी, म्हणजे सगळीकडे तो स्पेशल आला आपल्या घरी, त्याला माहितीये की रेग्युलर कस्टमर आहेत आणि हेवी म्हणजे. आणि तुम्ही विचारता एवढ्या भाज्या ना, तुम्हाला परत लॉट सर्व स्पष्ट सांगायला लागतं असं वाटतंय. ते भाज्या आम्ही लॉट मध्ये बनवणार आहे आणि ते पण डिस्ट्रीब्युशन साठी जाणार आहेत. आता सर्व चपाती भाजी आता बघा मी डिस्ट्रीब्यूट करणार आहे. जवळ असताना तर मी त्या भाज्या पण पाठवल्या असते. पण इकडे आता विक्रोलीमध्ये मी जरा गेलो होतो, आता बाईकवर फिरत होतो मी, असं नाही की आमच्यासाठी, पण तिकडे बघितले ना कुठे कुठे म्हणजे कोणकोणते माणसं दिसली मला, तर म्हणून मी आता विचार केला तर भाजीचा ब्लॉग बनवतो, जरा जास्त भाजी घेऊया आपण, बनवूया घरी आणि त्यांना देऊन टाकूया खायला. छोटे छोटे डबे तर पकोडी पार्सल साठी आणलेलेच आहेत. चला मी तो व्हिडिओ पण तुम्हाला दाखवेल मी देताना. मग तो ब्लॉगिंग चालूच आहे, आपलं कमेंट सेक्शन पण चालू आहे आणि भाषा येतातच आपल्याकडे कोण ना कोण. हे बघा, नाव पण घ्यायची गरज नाही. बघा, थांब त्यांचे असे वेगळे प्लेटी असतात. खाऊ दे, हात धुते. प्रत्येक गोष्ट जर दाखवत राहिलं ना लाईव्ह ब्लॉग मग मी मोठा होतो. परत कमेंट करतात हात धुवत नाही. हात धुतलेले पण थोडं दाखवतात कोण. आणि आमच्या हिला आम्ही नाव नाही ठेवलं, तुम्ही हिला नाव द्या. तुम्हाला खरं सांगू, ही आमच्याकडे ना दिलच्या अगोदर पासून येते ही, आहे ना मम्मी? लय म्हणजे ओल्ड कॅट आहे ही. खा ही बघा आपली दिल. ओय दिलू, बघते बाहेर तुझी फ्रेंड आली आहे बाहेर. हा इथे आपला मसाला थंड होतोय. आता आपलं चिकन शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करून ठेवते आणि हा मसाला वाटते आणि तुम्हाला चिकन टाकून दाखवते, बनवून दाखवते आणि त्याच्यानंतर मी वडे करते गरम गरम. चालेल. मसाला वाटायचा ना, मसाला वाटून घेते. तू तोपर्यंत गाड्यापर्यंत मला असं वाटतं मम्मी, चिपळूण आणि अशा ठिकाणी ना सर्व अशी तर गरज आहेच, खाण्यापिण्याची आपली सर्वांची गरज आहेच, पण असं वाटतं तिकडे साफसफाईची जास्त गरज आहे. साफसफाईची गरज आहे. ते आपल्यासारखं म्हणजे माझ्यासारखं तिकडे जाऊ नाही शकत आता चिखलातून चालायला. आणि हा मेन म्हणजे आणि कसे चांगले जवान पोरं पाहिजे तुझ्यासारखे. आता तेच मला सांगायचं. साफसफाई म्हटल्यावर थोडी 5 मिनिटात एक दिवसात साफसफाई होणार आहे. मग तसं आपल्याला तिकडे राहणीमानी पण पाहिजे ना. आपल्याकडे गाडी पाहिजे स्वतःची जायला, गाडी पाहिजे. मम्मी सारख्या माणसांना, वयाच्या माणसांना मी नाही नेऊ शकत. आता इथे राऊंडला पण जात नाही पावसातून, मग तिकडे आपण अटकणार. मग त्यापेक्षा तुम्ही असं हे नका करू. म्हणजे आम्हाला पण वाईट वाटतं ना असं तुम्ही बोलतात की चिपळूणला जायचं. पण विचार करा ना, म्हणजे मी माझ्यासारखी बाई कशी जाईल चिपळूणला. ते यंग असते तर जाते, यंग माणसं जाणार तिकडे. आणि मी गेलो तर मग कामा कोण बघणार इकडे. सारखी ताई सारखी माणसं जाऊ शकतात. आता आम्ही हा प्रोग्राम करतो म्हणून आम्ही सगळीकडे जायला पाहिजे असं थोडं आहे. मग असं नाही बोलायचं तुम्ही पण. आणि आमचा पण घर खर्च आहे, पुढे फंक्शनचा खर्च मला उचलायचा माझ्या खर्चाचा. आता पुढे जे तुम्हाला फंक्शन येणार आहे त्याचा पण खर्च मलाच उचलायचा. कोण काय माझे नातेवाईक नाही आहेत की येणार आणि हा पप्पू तुझ्या, चला असं इन शॉर्ट मध्ये बोलतो, पप्पू तुझ्या लग्नाचा खर्च मी करतो असं कोण बोलणारे आहेत. ते पण मलाच करायचं आहे ना, मग सर्व बघावं लागतं.
आणि मम्मीचा चॅनल आहे ना हा, तर मम्मीला नाही घेऊन जाऊ शकत तिकडे मी. माझा चॅनल असताना मग सर्व गेलो असतो मी डायरेक्ट तिकडे ब्लॉगिंग करायला. आणि तू गेला ना तरी पण मग बोलणार काय, मम्मी का नाही गेली असं पण बोल. त्यापेक्षा दिले पैसे, मी एक चांगली अमाऊंट दिली आणि ते गेली अमाऊंट कधीच गेली आहे. आणि अजून जमलं तर तिकडे ना अशी माणसं पाठवली पाहिजे साफसफाई करायला. मम्मी माणसं पाठवणार राहणार कुठे? हा मग त्यांचं पण खाण्यापिण्याचं आहे ना, ते राहणार कुठे? पण साफसफाईची जास्त गरज आहे तिकडे. तुम्ही पण. आणि आता जर कोणी मदत करत असतील ना तर त्यांनी अशी साफसफाईची वस्तू द्या. साफसफाईची एक मशीन असते, चिखल काढायची एक मशीन असते. आता तुम्ही समजा आता आम्ही जिथे आहे ना सर्वांनी मिळून आम्ही देणगी दिली ना, इकडे मदत दिली, तसंच तुम्ही सर्वांनी मिळून आहे ना एखादी मशीन, 1-2 मशीनी तुमच्या जेवढ्या बजेटमध्ये बसतील असे ते मशीनी चिखल काढायचे असतात, कचरा काढायचे, ते तसे पाठवा. हे सगळं आम्हाला एवढं पुढचं माहिती नाही होतं, नाहीतर आम्ही पण स्वतः एक मशीन पण घेऊन दिली असती, पण आम्ही तो खर्च नाही दिला असता. तर म्हणजे आम्ही जेव्हा पाणी भरलेला होता ना तेव्हाच ते आमची मदत गेली तिकडे. आता मी हे चिकन आहे ना, कोकणी चिकन आपलं तवीमध्ये बनवते आहे, म्हणजे गावच्या पद्धतीने. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकलाय, आपल्याला 2-3 चमचे तेल टाकायचं, जसं आपण वापरतो ना तेल तसं टाकायचं. हे जरा तेजपत्त्याचे तुकडे करून घेते, तेजपत्ता टाकते. तेल टाकलंय, तेल टाकलंय, 2-3 चमचे टाकलं ना. आणि थोडासा कांदा फोडणीसाठी. आणि आपण आहे ना, आपण तवीमध्ये करणार ना तेव्हा आपण लाकडी कावी त्याने जरा ते ढवळून घ्यायचं. पहिला हा चमचा लावायचा नाही. हा चमचा कशाला लावायचा, काढायला वगैरे. तेव्हा हा चमचा वापरायचा. तर कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. आणि याच्यात बनवताना आरामात बनवायला लागेल ना, आरामात बनवायचं, झडाधड असं करायचं नाही. आपण टोपावर, मला पण सवय आहे असं करायचं, ते नाही करायचं. आता इथे कांदा बघा चांगला फ्राय झालाय, दाखव फ्राय झालेला दिसतोय काय तवीमध्ये. आता त्याच्यामध्ये आपला वाटलेला मसाला टाकायचा. आता इथे मसाला आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. आणि त्याच्यामध्ये फ्राय होतोय ना तोपर्यंत त्याच्यामध्ये 1 चमचा आपला लाल मिरची पावडर. मग तिकडे 2 रेसिपी बनतात ना. आणि 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. आता याच्यामध्ये ना गरम मसाला वापरायची गरज नाही, कारण गरम मसाला आपण भाजून वाटपामध्ये घेतलेला आहे ना. हो बरोबर. आता चांगला फ्राय करून घ्यायचा आणि ढवळताना आरामात ढवळायचं. चिकन पण मस्त शिजलेलं आहे. 2 मिनिटं लागतील ना. 2 मिनिटं लागतील. आणि आपली दिल बघा, दिलला अशा साड्या लागतात. दिलची साफसफाई चालू आहे. दिल हात साफ करते. ओ दिलू, दिलूचं नाक साफ करायचं. दिल नाक साफ करायचं आहे. थांब. केला असं नाक साफ. व्हेरी गुड. आता इथे मसाला चांगला फ्राय करून घेतलाय 2 मिनिटं. कलर पण चेंज झालाय. मसाले सर्व आपले टाकून झालेले आहेत. आता फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता गॅस बारीक करायचा, म्हणजे आपला हात भाजायला नको. आणि कपडा घेऊन आपण हे चिकन त्याच्यामध्ये ओतूया. थोडं कढईमध्ये पाणी टाकून घ्यायचं. आपण चिकन शिजवलंय ना त्याच्यामध्ये. आणि आधी पहिला ढवळून घ्यायचा मसाल्यामध्ये. आता आपल्याला किती वेळ अजून. आता मीठ टाकते. मीठ ना. कमेंट वाचून दाखव तुला. कमेंट वाचून दाखव. मोनू तू कमेंट वाचू नको, आधी मोनू वाट बघतोय. मग तुम्हाला मीठ कधी टाकतोय माझ्यातला. सोनू काय मोनू. सोनू ना. सोनू. मी पण आता नवीन आहे ना, म्हणून मी पण विसरते. हा वाला. सोनू. चवीपुरतं मीठ ना. आता चवीपुरतं मीठ टाकायचं. तुम्हाला सोनू आणि मोनू कशी नावं वाटली ती सांगा. मस्त नाव. आता चिकन किती वेळ शिजवायचं आपल्याला. आता आहे ना 5 मिनिटं ठेवायचं बारीक गॅसवर. आपलं रेडी होईल. कारण चिकन आपला शिजलेला आहे, मसाला पण चांगला फ्राय झालेला आहे. आणि आता आपल्याला हे आपलं चिकन आहे ना सुकं बनवायचं आहे. सुकं ना. सुकं बनवायचं आहे. तर झाकण मारते आणि थोडा मीडियम गॅस करते. कमेंट बघ. जयश्री रेवास्कर म्हणतात शुभांगी ताई भाजीवाला, फ्रूटवाला, भंगारवाला
दुकानदार, मेडिकल अशी सर्व मंडळी नेहमीसाठी परिचित असली पाहिजे, बरोबर ना? बरोबर. आणि अशी आम्ही जोडून ठेवलेली पण माझी माणसं आहेत. लीना मेस्त्री मध्ये पिशवीची आयडिया छान. अरे पिशवीच्या आयडियावरून मला असं वाटलं, आम्ही तर पिशवी करणारच तशी, तुम्ही पण जर तुमच्या एरियामध्ये जर असं करू शकता तर तुम्ही करा, त्याचा व्हिडिओ काढा आणि आम्हाला पाठवा, है ना? चांगला असतो तसा. हा, तुम्ही पण 50 माणसं पण आहे ना, तू पिशव्या वाटून पण काय नाही उपयोग होणार नाही. माणसं पण घरात पिशव्या असून पिशव्या नेत नाही, असं नसतं. प्रत्येकाच्या घरात पिशव्या असतात, पिशव्या नेत नाही कोण. पिशव्या न्या तुम्ही. हा, आपण कशी एक ठेवलेली आहे ती पिशवी हँडलवाली, तशी बाजीला ठेवलेली आहे ना, काय एका पिशवीमध्ये सर्व आणतो मी. हा, तसं तुम्ही पण पिशव्या न्यायची सुरुवात करा. आता मी काय करते, हे चिकन आहे ना, मी या गॅसवर ठेवते आणि इथे मी वडे करून घेते. चालेल. आपला तवा पण वाट बघतोय. हा तवा आपला वाट बघतोय, म्हणतोय मला काढून कधी वेळ झालाय, अजून मला गॅसवर नाही ठेवलाय. आणि गॅसवर आपले तवी ठेवताना आरामात. अनिता वानखडे म्हणतात, नाहीच ब्लॉग, बार्गेनिंग करायलाच पाहिजे. आपल्याला पण पैसे कमवायला कष्ट करावे लागतात, कितीला पण भाजी घेऊन कसे चालणार. बरोबर बरोबर आहे ताईचे ब्लॉग. रुचिरा भाटकर म्हणतात, खूप छान व्हिडिओ झाला काकी आणि पप्पू, थँक्स. मी माझी फर्स्ट टाइम आहे लाईक करण्याची आणि छान भाजी भाव केला आहे तुम्ही. भाजीला भाव करावाच लागणार, तर भाजीवाल्या पण कशा काय पण विकतात मम्मी भाव लावून. नाही भाव करायचा कोणत्या पण गोष्टीचा, त्याला व्यवहार बोलतात. लॉकडाऊन मध्ये मम्मी काय विकत होते त्याला सांगून त्यांना मी स्वतः, माझा भाजीवाला मित्र आहे ना, त्याला विचारलं किती रुपये किलो मिळतो रे तुला, बोलतो 30 रुपये. मी बोललो तुम्ही काय खुशीने 80 रुपये किलो विकताय. मग लॉकडाऊन मध्ये गरीब माणसाचं, मग आम्ही त्यावेळी माणसांचा पण विचार करा ना. ओळखीचा होता म्हणून त्यांनी त्याला माहिती आहे की हा पप्पू येणार आणि डायरेक्ट मोठे मोठे येणार, आणि आम्ही जास्त का घेतो, आम्ही सर्व वाटतो इकडे भाजी चपाती सर्वांना. बरोबर. आता आपण इथे चिकन बघा आपलं चांगलं खतखत आहे ना, कलर पण छान येतोय. हो मस्त. आता तवीची एकदम वेगळीच चव येणार आहे आपल्याला, गावच्या सारखी. तर इथे काय पीठ आपलं वड्याचं. आता आपण चांगलं मळून घेऊया परत. चालेल. आता इथे पीठ बघा कसा मऊ झालाय, असं हे बघा इथपर्यंत झालाय. आता ह्याला आपण आता हाताला असं चिकटतो. आता मी पहिला मुद्दाम तेल नाही लावला, असं हाताला चिकटतो बघा. मग आपण हाताला थोडं तेल लावून घ्यायचा. आणि आपला चांगला मळून घ्यायचा. शर्मिष्ठा म्हणतात, अहो खूप भाजी घेतली काकू, मस्त ताजी भाजी आहे. भाजीवाला पण खूप खुश झाला, एकदम 400 रुपयाची विक्री झाली. त्याचे फिरण्याचे कष्ट पण कमी झाले. कोथिंबीर एक जुडी महाग पडते, त्यापेक्षा 10च्या 2 जुड्या. हा, कालच कोथिंबीर जरा महाग होती. लवकरच गटारी स्पेशल ब्लॉगची एक्साइटमेंट आहे. इथे चालूच आहे ना माझी. हे काय गटारीसाठी स्पेशल, तुमच्यासाठी स्पेशल, तुमच्यासाठी. ते पण पानावरती. वा. असं थोडं पाणी घ्यायचं आणि वड्याला आहे ना तेल नाही लावायचं, म्हणजे लावतात असं तेल पण असं जेवढं पाणी लावणार ना तेवढं चांगलं. आता मी वडे थापते. आता तुम्ही जरा कडक पीठ मळलात ना तर तुम्ही लाटलात तरी चालेल. आता हेच कोंबडी वडे बघा, तुम्हाला पहिलं सांगतो बघा, या घरी जाणार आहे माझा तो मित्र आहे ना मम्मी अदनान, ते असं रोज रोज सांगायला चांगलं नाही. हा, त्याच्या घरी जाणार आहे. आणि आपल्या चाईमध्ये आपले जे हे आहेत ना जरा ओल्ड कपल, त्यांचे वय 65 प्लस आहे दोघं. ते आले तर त्यांना बोलवायचं. हा, त्यांना तर एक आमंत्रण देणार आम्ही, तुम्ही या स्पेशल गटारी आमच्या बरोबर सेलिब्रेट करा, है ना. आणि बाकी आपले रिलेटिव्ह आहे विक्रोलीवाले. होय. तर समजा तुम्हाला होल नाही पाडायचं असेल तर नाही पाडायचं, असंच ठेवायचं. होल पाडायचं असेल तर तुम्ही होल पाडू शकता. अर्धे होलवाले करा, अर्धे बिना होलवाले करा. आधी पहिला एक छोटं टाकते पीठ, म्हणजे तेल तापलंय काय बघण्यासाठी थोडं टाकायचं. आणि वडे करताना शास्त्र पण आहे जरा. एक छोटासा वडा काढायचा आणि गॅसवर ठेवायचा शेगडीवर. तेल तापलं काय ते पण समजतं आणि आपलं टाकायचं पण बघ, म्हणजे तेल नाही तापलाय. तेल नाही तापलं अजून वरती नाही आलं तेवढं. अरे किती समजून घेतोस तू आईला, मला खूप छान वाटतं. मला पण तुझ्यासारखा भाऊ आहे, माझ्याजवळ माणसे माझ्या जवळचं माणसं वाटते. तुम्ही पण घरामध्ये असं समजून घ्यायचं सर्वांनी. आईला मदत करायची, बहीण असेल आणि ती काल रेड शिमला मिरची का घेतली मम्मी तू? ती ती म्हणजे कशी म्हटलं पिकलेली असेल नाही, त्याच्यात मध्ये बी असेल ना,
पिकलेला बी असतो ना, मग ते बी म्हणजे असं कुंडीमध्ये टाकून ठेवला तर शिमला मिरची झाड येईल. अच्छा, म्हणून घेतला का ते? हा, ते मला पण डाऊट होतं. आता ते कमेंट मध्ये विचारलं होतं. तसं मी कशाला घेतलं असतं ते पण कमेंट मध्ये आहे का? आता इथे आपलं तेल तापलेलं आहे आणि आपला छोटासा एक वडा पण झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये वडे सोडूया. माणसांच्या कमेंटचे उत्तर ना मम्मी कमेंट मध्ये पण असतात. कोणकोणते माणसं ना कमेंटचे उत्तर म्हणजे ना बाकी लोकांचे जे डाऊट असतात ते कमेंट मध्ये ते लोक पण सॉल्व्ह करतात. हो ना? हो. आता वडे वरती पण ते कमेंट बघा, ही कमेंट बघ. रुही पाटील म्हणतात, हा व्हिडिओ सगळ्यांना समजण्यासाठी बनवलाय की भरपूर प्रमाणात वस्तू घेतल्यावर कसा फायदा असतो ते, आणि जे लोक बोलतात की त्यांचं कमी करून नुकसान करतात त्यांना हे कळले पाहिजे की कळायला पाहिजे की त्यांना परवडल्याशिवाय नाही देणार ते, म्हणजे परवडतं म्हणून तर ते देतात आणि खूप प्रमाणात घेऊन त्यांचाही हेल्प होते. 400 रुपयाची घेतली म्हणजे त्यांची मी बोलतात ना 10% तरी गाडी हे केली है ना, त्याचा पण बिचाराचा चांगला झाला ना. असेच जर 4-5 गिरायका मिळाले तर त्याचा पूर्ण गाडी अशी होईल मम्मी, संपून जाऊ शकते ना. आणि ती काल त्यांनी नवीन गाडी गाडीमध्ये बोलवून आपल्या बाजूला बोलवून पण त्याचा फायदाच झाला, कारण भाजी किती त्याची संपली. इकडे 5-6 जण वेगळे आले परत, जे घरातून बाहेर न पडणारे माणसांनी भाजी घेतली. आमच्या सांगितले तर 3 जणांनी घेतली भाजी, पण आपलं बघून त्यांनी पण जास्त घेतली. आता इथे आपले वडे तळायचे काम चालू आहेत आणि आपल्याकडे असे पण मम्मी सबस्क्रायबर आहेत, कमीत कमी 10 सबस्क्रायबर तर असे आहेत जे म्हणजे सबस्क्रायबरांना पण उत्तर देतात, म्हणजे बरोबर, म्हणजे काय डाऊट असेल तर तसंच पाहिजे असतं है ना. आणि एकदम समजदार असतात एकदम माणसं. त्याच्यामध्ये ही एक कमेंट उचलली आहे मी. आरती प्रभाकर म्हणतात, आवडला आजचा व्हेजिटेबल ब्लॉग, खूप इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग होता. आमच्या सोसायटीच्या खाली येतो भाजीवाला, त्यांच्याकडून आम्ही घेतो. कधी त्याला सांगितले तर तो स्वतःच भाजी निवडून पण देतो. बरोबर ना, असे पण आहेत जे स्वतःहून निवडूनच घ्यायचे असतात. आणि कोण खराब भाज्या घेऊन आपला फायदा काय आहे ना त्याच्यामध्ये. कोण कोण भाजीवाले चांगले असतात, चांगले माहिती आहे, ते माणसं घेणारे आहेत ना रोजची, त्यांना चांगले देतात, ते चांगलेच देतात आणि ते भाजी आहे ना चांगलीच आणतात. अजून काय लिहिलंय इकडे, मला पॉलिथिन बॅग्स हातात पकडायला नाही आवडत, असंच पाहिजे ना. आणि मी ऑफिस बॅग युज करते कधी शॉपिंग करायची असेल तर. बरोबर, ताई पण आपली कालचे दिलू बॅगेतूनच आपलं भाजी वगैरे घेऊन येते. माझी दिलू कलरिंग काम झाले की नाही नीट चेक करत होती वरती, असं वाटत होतं. बरोबर, सगळं चेक करते ती. तुम्ही कोणतं पण सामान आणून ठेवा. वड्याचे म्हणजे पद्धत कशी आहे माहितीये, पूर्वीपासून थापायचीच पद्धत आहे, तरच त्याला वडे बोलतात. आपण जर ते पाटावर लाटले ना तर त्याला वडे नाही बोलत, त्याला पुऱ्या बोलतात. म्हणजे अशी आपल्या इथे पद्धत आहे. पुरी म्हणजे जरा पातळ असते ना मम्मी. पातळ असते ते पुऱ्याच्या टाईपचे. वडे म्हणजे कसे जरा जाडच पाहिजे. भटुरे माहिती कसे असतात, ते पातळ असतात ना एकदम. भटुरे लगे म्हणजे असं वाटतंय मोठ्या, पण खायला घेतलं की लगेच संपतं. ते भटुऱ्याची रेसिपी मी गेलेली आहे, छोले भटुरे. अजून परत एकदा बनवायचे. आपलं चिकन झालं का? चिकन झालं, मी गॅस बंद केलाय. दाखव खोल. 1 मिनिट. हा वडा फुलतोय हो. वडे आपले असे सर्व फुललेले आहेत. खुश आहेत वडे आपल्याकडे. वा वडे आणि हे रेडी. आता सर्व करायचं की नाही? आता सर्व करायचा, म्हणून मी थोडाच पीठ भिजवला. हो, म्हणजे कसं सगळंच करता नाही ना, थकायला पण होत नाही. बरोबर. अरे वा, काय झालंय, काय केलंय असं मस्त वडे. आज वड्याचा दिवस आहे ना. आता आपलं चिकन दाखव पाहिजे ढवळायच्या आधी. तरी किती छान आले बघ. वा वा, मस्त आले ना. तवी पण आपली छान दिसते. आपले वडे बघ कसे छान झाले. आता वडे आणि चिकन खायला देते, पटापट खायची सुरुवात करा. चला, रेसिपी बघितली अशी तुम्ही पण बनवा, गटारी स्पेशल आहे ना. एकदम छान झालंय. चिकन पण मस्त सुगंध येतोय. वा वा, ह्याच्याबरोबर कांदा टोमॅटो घ्या, जो मला जसं पाहिजे तसं, आणि आपली रेसिपी एकदम रेडी. पाहिजे तसं घ्या, कांदा घ्या, टोमॅटो घ्या. अरे वा वा, आपले वडे आणि चिकन तयार. अरे वा, मस्त छान झाले. दिवसभर कुठे फिरता काय मला दिवसभर चालूच असतं घरात आमच्या, काही नाही काय काम सगळं. चांगला आहे, मस्त. नाही, आपण जर खरकट नाही काढलं ना तर जेवण घालण्याचा फायदाच नाही काय. बरोबर.
माणसाने जेवण काढायचं असतं ना. जेवायचं आणि आपण ताट उचलायचं. इकडे काय करायचं नाही, फक्त हात धुवायचा आणि बाजूला व्हायचं. इकडे आमचा जेवायचा कार्यक्रम झाला. इकडे माझं काम चालू आहे बघा. आणि इकडे आमचे काका काकी बसलेले आहेत. आता इकडे फ्रेंड्स चालले त्यांचे. ते काका बघा तिकडे. हा आले आमचे दिल बसले आता मम्मी जेवायच्या ताटा तिकडे जागेवर. तरी स्पेशल चिकन वडे आपण खाऊया. पहिला टेस्ट करून दाखव. गरम आहे का? फूक मार. हा फूक मार. गरम असला तर गरम आहे. मस्त वाटतंय ते वडे एकदम गरम गरम खायला वडे ना. त्याच्यामुळे चिकनच्या रश्श्याबरोबर वा रेसिपी एकदम छान आहे. आणि आता मी जसं थोडा पीठ कालवून घेतलाय ना तसं तुम्ही थोडे बनवा वडे. मग कंटाळा पण येणार नाही. पिठाचं कॉम्बिनेशन मुळे तर ते वडे बनलेत ना ते खूप छान झालेत. आपल्या चिकन तर आहेच. आपल्या चिकनचं नावाच आहे कोकणी चिकन. एकदम स्पेशल चिकन. पण वडे पण एकदम छान आहे. कॉम्बिनेशन खायला मस्त वाटतंय. तुम्ही पण बनवा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि काय काय करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा.